आजीच्या गोष्टी. छोटी, तू आलीस? किती छान. छोटी तिच्या भावासोबत त्यांच्या शेतातील जुन्या घरात आली होती. ते त्या घरात त्यांच्या आजीच्या खाटेवर बसले होते आणि त्यांच्या समोर त्यांच्या मेलेल्या आजीचं भूत बसलं होतं. आजीच्या गोष्टी. तुला भूतांच्या गोष्टी ऐकायला आवडतात ना? छोटीने घाबरतच होकारार्थी मान हलवली. ऐका तर मग. साधारण 20 वर्षांपूर्वीची ही गोष्ट. गोविंद आणि सदा हे एका छोट्याशा खेडेगावात राहत होते. गाव म्हटलं की पूर्वीपासून ऐकत आलेल्या अनेक गोष्टी आणि अफवा ह्या आल्याच. त्यात मग भूताच्या गोष्टी नसल्या तरच नवल. त्यांच्या गावी नदीवरून जायला एक जुना पूल होता. त्या पुलावर म्हणे एका जखिणीचं वास्तव्य होतं. जखीण म्हणजे एका अशा बाईचं भूत जी एका म्हातारीच्या रूपात आढळून येते. ही फारच भयानक मानली जाते. गोविंद आणि सदा हे बालपणीपासूनचे घट्ट मित्र होते. त्यांनाही त्या पुलाबद्दल आणि पुलावरच्या जखणीबद्दल माहिती होती. पण गावी बोलल्या जाणाऱ्या सगळ्याच गोष्टी या खऱ्या असतातच असं नाही. त्यांनी त्या जखणीबद्दल ऐकलं होतं, पण कधी तिला पाहिलं मात्र नव्हतं. त्यांनीच काय, त्यांच्या मित्रांनीही कधी आजवर त्या पुलावर तसा कधी अनुभव घेतला नव्हता. पण तो पूल रात्रीचा इतका भयानक भासायचा की रात्रीचं त्या पुलावरून जायला एकट्या दुकट्याला भीतीच वाटायची. त्यामुळे सहसा अंधार पडल्यावर कोणीही त्या पुलावरून मुद्दामून जायचं धाडस करत नसे. त्या दिवशी दोघेही काही कामानिमित्त गावाबाहेर तालुक्याला गेले होते. तिथून परत यायला त्यांना थोडा उशीरच झाला. नदीवरच्या पुलावरचा मार्ग हा गावात जायचा शॉर्टकट रस्ता होता. ते दोघे असल्या कारणाने त्यांनी पुलावरून जायचं धाडस केलं. रात्रीचे साधारण 10 वाजले होते. नदी किनारी आणि पुलावर मोजकेच दिवे पेटत होते. त्यातील नेमका पुलावरचा दिवा हा चरचर आवाज करत चालू बंद होत होता. सदाने गोविंदच्या खांद्यावर हात ठेवला होता. दाखवत जरी नसले तरी दोघांच्याही मनात त्या जखिणीची गोष्ट फिरत होती. दोघेही मनातून घाबरले होते. त्यांचे कान छोट्यातला छोटा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करत होते. काहीच वेळात ते दोघेही पुलाच्या मध्यभागी आले होते. तोच त्यांना त्यांच्या मागे कोणीतरी उभं असल्याची स्पष्ट जाणीव झाली. या विचाराने त्यांचं संपूर्ण अंगच शहारलं. मानेवरचे सूक्ष्म केसही काटा यावात असे उभे राहिले होते. गोविंदने अचानकच जोरजोरात हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात केली. सदाही त्याला साथ देऊ लागला. दोघेही झपझप पुढे होऊ लागले. तो पूल ओलांडेपर्यंत कोणीही मागे पाहायचं धाडस केलं नाही. ते एकदाचे पूल ओलांडून पलीकडे गेले आणि सदाने घाबरतच पाठी वळून पाहिले. संपूर्ण पुलावर धुक्याची एक चादर जमली होती आणि त्यात मधोमध एका बाईची आकृती त्या दोघांकडेच पाहत उभी होती. तिला पाहून सदा आणि गोविंद दोघांचेही हातपाय थरथर कापू लागले. मागचा पुढचा कसलाही विचार न करता ते दोघे तिथून जीव घेऊन पळत सुटले. इतके वर्ष जिची गोष्ट ते ऐकत आले होते, आज तिला यांनीच प्रत्यक्ष नदीवरच्या पुलावर पाहिलं होतं. ते इतके घाबरले होते की त्यांनी रात्री त्यांच्यासोबत जे काही घडलं त्याबद्दल एक शब्दही कुठे काढला नाही. त्यांना भीती होती की जर का त्या जखिणीबद्दल त्यांनी कोणाला काही सांगितलं आणि त्याचे परिणाम यांना भोगायला लागले तर. या गोष्टीला जवळपास 2 महिने उलटून गेले होते. सदा आणि गोविंद त्यानंतर कधी दिवसाही त्या नदीवरच्या पुलावर गेले नाही. पण एकदा सुट्टीनिमित्त सदाचा चुलत भाऊ अक्षय हा मुंबईवरून गावी आला. गोविंदही त्याच वाडीत राहत असल्याने अक्षय त्यालाही चांगलाच ओळखत होता. एके दुपारी ते तिघेही आमराईत बसून गप्पा मारत होते. तेव्हा बोलता बोलता अक्षय सहजच त्यांना म्हणाला, आज नदीवरच्या पुलावर जाऊन आपण मासे पकडायचे का? तसं सदा आणि गोविंदच्या छातीत धसच झालं. त्यांना त्या रात्री पुलावर दिसलेल्या त्या जखिणीची आठवण झाली. पुलावर कशाला? आपण दुसरीकडे जाऊ. अक्षयने सदाच्या बोलण्यातून निर्माण झालेली भीती लगेचच हेरली आणि त्याला उलट प्रश्न विचारायला सुरुवात केली. शेवटी सदा आणि गोविंदने
त्यांना आलेल्या त्या नदीवरच्या भुताटकीचा अनुभव अक्षयला सांगितला. तो ऐकून अक्षय जोरजोरात हसू लागला. काय जखीण, अरे काय फेकताय यार तुम्ही. सदा गोविंदकडे पाहू लागला, कारण खरं काय ते त्या दोघांनाच माहीत होतं. अरे आम्ही खरं सांगतोय, बाकी तुला जे समजायचे ते समज. बरं ठीक आहे, पण मग मलाही तिला पाहायचं आहे. मी कधी भूताला पाहिलेलं नाही. अक्षय अजूनही त्यांची थट्टाच उडवत होता. अरे हा काही मस्करीचा विषय नाही. गोविंद अक्षयकडे जरा रागातच बघत म्हणाला. असं असेल तर मग मला आता बघायचंच आहे तिला. कोणती? हा, जखीण. तुला बघायचं असेल तर तू जा बघायला, पण आम्ही नाही येणार तिथे. सदा आणि गोविंदने अक्षयला बरंच समजावलं, पण तो हट्टालाच पेटला होता. तुम्ही नाही आलात तर मी एकटा तिथे जाईन, अशी एक प्रकारची तो धमकीच यांना देऊ लागला. शेवटी सदा आणि गोविंद यांनी त्याला पुलापर्यंत सोबत करू असा शब्द दिला, पण त्यापुढे जे काही होईल याला तो स्वतःच जबाबदार असेल असं बजावूनही सांगितलं. रात्री 10 वाजता पाय मोकळे करायला म्हणून ते तिघेही घरातून बाहेर पडले. संपूर्ण रस्ताभर ते अक्षयला समजावत होते. अरे ही गावची भुताटकी तुला माहीत नाही, अजूनही वेळ गेलेली नाही, नीट विचार कर. पण अक्षय त्याच्या विचारांवर ठाम होता. काहीच वेळात ते त्या गावच्या जुन्या पुलावर पोहोचले. लांबून तो पूल फारच भयानक भासत होता. त्यातच त्या पुलाला भयानक आठवणी जोडलेल्या होत्या. हे बघ अक्षय, आम्ही पुढे काही येणार नाही. आम्ही तिथे लांबच नदी किनारी उभं राहू. तुला हे जे काही करायचंय ते सांभाळून आणि लवकर कर. आणि जर समजा आम्ही तुला आवाज दिला तर तू कसलाही विचार न करता तिथून पळत सुट. अक्षयने हे सगळं ऐकलं न ऐकल्यासारखं केलं आणि तो तिथून सरळ पुलाकडे वळला. सदा आणि गोविंद लांबूनच त्या पुलावर लक्ष ठेवून होते. अक्षय इथे तिथे पाहत मजेत हातवारे करत पुलावरून चालू लागला होता. तो पुलाच्या मध्यभागी येऊन थांबला आणि नदी किनारी उभ्या असलेल्या त्याच्या भावाला आणि गोविंदला हात दाखवू लागला. सदा त्याला लांबूनच ओरडून सांगू लागला, चल ये आता पुलावरून. पुलावरून येऊ? अरे आताच तर मजा यायला लागली आहे. आणि ती जखीण कुठे आहे? अक्षय थोडं अतीच करत होता. इथे सदा आणि गोविंद त्याला पुलावर एकट्याला पाहून घाबरत होते. पण अक्षय मात्र तिथे जोरजोरात गाणी म्हणत होता. काही मिनिटही अशीच गेली. तोच अचानक गोविंद आणि सदाला आसपास कोणीतरी असल्याची जाणीव झाली. त्यांनी झटकन पाठी वळून पाहिलं. कोणीतरी सळसळत झाडीत गेलं होतं. कदाचित एखादा सरडा किंवा तसंच कोणीतरी. त्यांनी त्यांची नजर पुन्हा एकदा त्या पुलाकडे वळवली आणि त्यांचे चेहरे भीतीने पांढरे फट्ट पडले. अक्षय ज्या पुलावर उभा होता त्या पुलाच्या बरोबर खालच्या बाजूला एक बाई उलटी उभी होती. अक्षय जिथे जात होता तिथे ती त्याच्या खाली एखाद्या सावलीप्रमाणे चालत होती. समोरील ते भयानक दृश्य पाहून सदा आणि गोविंद जोरजोरात ओरडू लागले. तोच त्या जखमीने त्या दोघांकडे तिची नजर वळवली. इथे ते अक्षयला सावध करू पाहत होते, पण तिथे त्याला ही मस्करीच वाटत होती. त्याला वाटलं की ते त्याला मुद्दामून अजून घाबरवायचा प्रयत्न करत आहेत, म्हणून तो तिथे तसाच उभा राहिला. सदा आणि गोविंद तिथून पळत पुलाच्या दिशेने गेले. तोच त्यांना अक्षयची एक जोरदार किंकाळी ऐकू आली. त्यांनी पाहिलं, अक्षय पुलावर बेशुद्ध पडला होता. ते त्याला तिथे अशा अवस्थेत सोडू शकत नव्हते. सदा आणि गोविंदने देवाचं नाव घेतलं आणि त्यांनी अक्षयला कसंबसं खांद्यावर उचलून पुलाखाली आणलं. ही गोष्ट ऐकून छोटी आजीला विचारू लागली, आजी, मग त्या मुलाचं पुढे काय झालं? आणि त्या जखिणीने मदतीसाठी पुलावर आलेल्या त्या दोघा मित्रांना काहीच कसं नाही केलं? सांगते, तुला सगळं काही सांगते. सदा आणि गोविंद अक्षयला कसंबसं घरी घेऊन आले. ते देवाचे आभार मानत होते. अक्षयला त्यांनी त्या जखिणीच्या तावडीतून सोडवून घरी आणलं होतं. घरचे ओरडतील म्हणून कोणीच कोणाला काही सांगितलं नाही. अक्षयही शुद्धीत आला होता. ते त्या रात्री बाहेर खाटेवरच झोपून राहिले. साधारण 1-1:30च्या आसपास त्यांना शेजारच्या घरातून जोरजोरात रडण्याचा आवाज ऐकू आला.
त्यांची 4 वर्षाची मुलगी अचानकच घरातून कुठे गायब झाली होती. तो गोंधळ ऐकून सदा आणि गोविंद धडपडून जागे झाले. त्यांनी पाहिलं त्यांच्यासोबत झोपलेला अक्षय आता तिथे कुठेच नव्हता. त्या पुलावरची जखीण अक्षयच्या शरीरातून गावात आली होती आणि अक्षयनेच शेजारच्या घरातून त्या मुलीला उचललं होतं. तो तिला घेऊन नदीवरच्या पुलावर जाऊन उभा राहिला होता. तो जोरजोरात हसत होता, पण त्याच्या तोंडून हसण्याचे 2 वेगवेगळे आवाज येत होते. त्या जखिणीला तिची कोवळी शिकार मिळाली होती. आजीची ही गोष्ट ऐकून छोटी जोरात ओरडली. ती घाबरून आजीच्या घरातून बाहेर पळत गेली. तिच्या पाठून तिचा भाऊही पळत बाहेर आला. त्यांना असं घाबरून पळताना पाहून छोटीची आजी म्हणाली, छोटी, कुठे पळतेस? आज पळतेस, पण परत येशील ना आजीच्या गोष्टी ऐकायला? आजीच्या गोष्टी. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.